कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, AC डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. महाराष्ट्रात नवे सरकार येणार, विकास पर्व पुन्हा नव्याने सुरू होणार. संजय राऊत यांनी पुन्हा निवडणूक लागेल याची भीती दाखवू नये. तुमचे सरकार आता राहणार नाही, ते पडणार. आम्हाला संविधान शिकवू नका, अशा शब्दात भाजपा आमदार नितेश राणे यांनी खासदार संजय राऊत यांना ट्विट करून सुनावले. खासदार संजय राऊत यांना संविधान आणि त्यातील तरतुदी कळण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. निवडणुका होणार असे घाबरवून आमदारांना धमक्या काय देताय? सरकार वाचविण्यासाठी चिंता नको, महाराष्ट्रात नवे सरकार येणार, विकास पर्व पुन्हा नव्यानं सुरू होणार, असं ट्विट आमदार नितेश राणे यांनी केलंय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.